असं सांगायचं नसतं, मग त्याने नॉट रिशेवर राहण्यात काय अर्थ आहे? योगा करून आत्मचिंतन करावं असं वाटतं. आता काँग्रेसचं काय राहिलंय काय ना देशात ना महाराष्ट्रात? काँग्रेस आता संकुचित पावत चाललेला आहे, फक्त बोलतात काय, त्यांचं अस्तित्व राहिलं नाहीये. देशात कोणत्याही प्रकारचं काम कार्य त्यांचे कार्यकर्ते नेते करत नाहीयेत, आणि म्हणूनच त्यांच्या आमदारावर पण त्यांचा अंकुश नसल्यामुळे त्यांचा पराभव झाला. सर, एकनाथ शिंदे अविश्वास ठरावाची चर्चा आहे, एक दिवस तरी त्यांना स्वस्त काढू दे ना. सर, एकनाथ शिंदे नाराज आहेत, आता नॉट रिचेबल आहेत, संपर्कात आहेत. असं सांगायचं नसतं, मग त्यांनी नॉट रिचेबल राहण्यात काय अर्थ आहे?